आजच्या कार्यक्रमाची सुरुवात आपण राग अहिर भैरव यापासून करणार आहोत। यामध्ये गणपती वर्णनाची बंदिश एकताल मध्ये सजवलेली आहे आणि हा खास करून सकाळच्या वेळेतला राग आहे। तर राग अहिर भैरव। निरंजन निराकार निरंजन निराकार निरंजन निराकार निरंजन निराकार निरंजन तू है ओंकार निरंकार निरंजन निराकार निरंजन निराकार निरंजन निरंजन तू है ओंकार निरंकार निरंजन निराकार निरंजन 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 निराकार निरंजन निराकार